चला आज बघूया मेथीची दशमी कशी करायची। इथं मी गव्हाचं पीठ 2 वाटी, अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि अगदी 2 चमचे डाळीचं पीठ घेतलंय। तिखट, जिरे पावडर, मीठ, थोडीशी साखर किंवा गूळ तुम्ही काही घालू शकता आवडीनुसार, हळद, तेल आणि या दुधामध्ये मी थोडीशी हिंगडी मिक्स करून ती घातलेली आहे। हिंगडी नसेल तर तुम्ही हिंग पावडर पण घालू शकता। 1-2 ते 3 चमचे तीळ आणि थोडासा ओवा घालायचा आहे आणि 1-2 चमचे दही घालायचं आहे आणि हे सगळं दुधामध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे। साधारण जाडसर अशी याची पोळी लाटून घ्यायची, दोन्ही साईडनं आधी भाजून घ्यायची आणि मग तेल घालून परत भाजायची। तयार आहे आपली मेथीची दशमी। ही 2 ते 3 दिवस प्रवासामध्ये चालते।